सॉरी सॉरी मित्रांनो, जरा नेटवर्क प्रॉब्लेम येतोय. तर मी मनीष सावंत, गझलिन चौगुनचा निर्माता. आम्ही गझलिन चौगुनची वेब सिरीज करतो, तिथे दिग्दर्शन मी करतो, एडिटिंग आणि स्वतः मी ते प्रोड्यूस करतो. तर आज थोडी चर्चा करण्यासाठी आलेलो तुमच्यासोबत. येत्या काही काळात आपले न्यू प्रोजेक्ट येणार आहे, तर त्याबद्दल तुमच्याशी थोडीफार चर्चा करायची होती. डायरेक्ट आपण फेस टू फेस बोलू आणि तुमचे जे काही सजेशन असतील, जे काही तुम्हाला सांगायचं असेल ते तुम्ही मला सांगू शकता. सध्या कोरोनामुळे सगळं बंद आहे, आपल्याला माहितीच आहे. कोरोनामुळे बऱ्यापैकी सगळ्या फील्डवर प्रभाव पडलेला आहे, अर्थव्यवस्था खाली आलेली आहे. त्यातल्या त्यात फिल्म इंडस्ट्री म्हणजे जे क्रिएटिव्ह लोक आहेत ते तर एकदम शेवटी चालू होणार आहेत. म्हणजे आता सध्या ग्लोसरी दुकान, मेडिकल्स दुकानं ही हळूहळू सुरू होत आहेत, पण एंटरटेनमेंट सेक्शन जे आहे, शूटिंग, नवीन पिक्चरचे रिलीज वगैरे सगळे थांबलेले आहेत. तर मोठा फटका जो आहे तो ह्या सगळ्यांना बसला आहे. व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी, फिल्म शूटिंग. औदुंबर, राहुल, संदीप, स्नेहा, हॅलो सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि तर फिल्म, मोठे मोठे फिल्म जे आहेत ते पेंडिंग आहे. म्हणजे KGF 2, सूर्यवंशी, आपला रणवीर सिंगचा 1970 तो फिल्म येणार होता. तर सगळे सध्या पेंडिंग राहिलेले आहेत. आणि आम्ही पण एक मोठा प्रोजेक्ट हाती घ्यायचा विचार केलेला. म्हणजे करण, मी, माझी पूर्ण टीम, की 1-1.5 तासाचा मोठा फिल्म आहे ते बनवावी. आणि पूर्णपणे स्क्रिप्ट, स्टोरी हे सगळं व्यवस्थित होत आलेलं. आणि शूटिंगच्या वेळेला म्हणजे ऑडिशन वगैरे आपण घेतली आणि बरोबर शूटिंगच्या वेळेला पूर्णपणे हे लॉकडाऊन झालं. त्यामुळे थोडेफार डिफिकल्टी आम्ही फेस करतो आहे. म्हणजे तो जो आहे तो एक वेळ होता, तो त्या वेळात तुम्ही ते करून जातं. पण सध्या सगळं थांबले असल्यामुळे नंतर काय होईल सांगू शकत नाही. माइंडसेट लोकांचे बदलतात. स्पॉन्सर, प्रोड्युसर असतात ते थोडे वेगळे विचार करतात. पैशांचा जो आहे तो तुटवडा भासतो. पैसे जे आहेत ते हातात नसतात. त्यामुळे काही सांगू शकत नाही मित्रांनो. तो प्रोजेक्ट जो आहे तो कधी पुढे येईल, थोडा वेळ लागेल. कारण की मी ट्राय करत होतो की मोबाईल जे हे असतं थिएटर, म्हणजे कंटेनर थिएटर्स किंवा आपले कोकण रिजनमध्ये थिएटर्स आहेत आपल्या, आम्हाला लागून सावंतवाडी, दोडामार्गला लागून गोवारात आहे, तिकडे थिएटर्स आहेत. तर त्यामध्ये तरी आपली फिल्म डिस्प्ले व्हावी काही करून, या प्रयत्नात आम्ही होतो. पण सध्या तर एवढे मोठमोठे बिग बजेट फिल्म्स पेंडिंग आहेत. तर आमचं तर विषयच सोडा. म्हणजे आम्ही तर जस्ट चालू करायचा विचार करत होतो. आणि असं आलं तर येत्या काळात बघूया कसं होतं आहे ते. आणि जर सगळं व्यवस्थित झालं, परत स्पॉन्सरने आमचं जे देणार होते स्पॉन्सरशिप त्यांनी दिले, तर नक्कीच तुम्हाला एक मोठा चित्रपट जो आहे तो बघायला भेटणार आहे, आपली मराठीमध्ये आणि मालवणीमध्ये. एक सेकंड थिंग मला शेअर करायचं होतं की चॅनलचा जो नाव आहे सध्या गझलिनचं कोकण आहे. पण गझलिनचं कोकण शेवटी आम्ही पूर्णपणे मालवणी ह्या लँग्वेजमध्ये जे आहे ते सिरीज तुमच्यापर्यंत पोचवतो. पण कितीही बोललं तरी त्याचे लिमिटेशन आहे. म्हणजे मालवणी भाषा म्हणजे त्या रिजनपुरती जे आहे ते लोक बघतात, एन्जॉय करतात, पण त्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. म्हणजे किमान मराठीमध्ये तरी आपले एपिसोड व्हावेत असं ट्राय करतो आहे मी, मराठी मालवणीमध्ये. म्हणजे सध्या गझलिन कोकण ही प्युअर मालवणी आणि कोकणी ह्या लँग्वेजमध्ये होतात. तर ते मराठी, सॉरी, कोकणी आणि मालवणी आपली गझलिन कोकणची लँग्वेज आहे. पण ती मराठी आणि मालवणीला त्याचा तडका असं मिळून आपण जर हे प्रोड्यूस करायला किंवा आपले सिरीज पुढे कंटिन्यू करायला जर
म्हटलं तर ते माझ्या मते चांगलं होईल. तुमचे पण विचार ह्यावर काय आहेत तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आम्ही ते वाचणार, आमची टीम रिव्ह्यू करणार आणि त्यानुसार आम्ही सिरीज जी आहे ती कंटिन्यू करणार आहोत. सेकंड थिंग म्हणजे खूप जास्त सिरीज द्यायचे आहेत. म्हणजे गझल चौकन व्यतिरिक्त मराठी एक सिरीज आम्हाला कॉमेडी सिरीज आणायची आहेत. त्याच्यानंतर कुकिंग शोज आणायचे आहेत. त्याच्यानंतर जी मालवणी लाईफस्टाईल आहे ती आपण कोकण विथ मनीषा प्रोग्राम थ्रू तुम्हाला दाखवतो आहोत. तर असे वेगवेगळे सिरीज आम्हाला तुमच्यासमोर आणायचे आहेत. पण गझालींचं कोकण हे फक्त एक मर्यादित रिजनपुरतं नाव न ठेवता चॅनलचं नाव चेंज करण्याकडे पण आमचा विचार चालला आहे. जेणेकरून तुम्हाला त्या थ्रू वेगवेगळे पूर्ण महाराष्ट्रातले आम्ही सिरीज देणार आहोत. गडकिल्ल्यांची सुद्धा सिरीज म्हणजे वेगवेगळे गडकिल्ल्यांची सिरीज पूर्णपणे जाऊन तिकडे तुम्हाला दाखवून त्याची एक सिरीज सेपरेट. कोकणी फूडची आहे त्याला आपण प्रमोट करणार आहोत, त्याची एक सिरीज सेपरेट. तर अशा वेगवेगळ्या सिरीज आम्हाला द्यायच्या आहेत. म्हणजे कोकणी मालवणी जे फूड आहे ते खूप चांगलं शरीराला एकदम नॅचरल असं फूड आहे, पण त्याला प्रमोट न भेटल्यामुळे ते मागे राहतं. म्हणजे जर तुम्ही साऊथ इंडियन बघितलं, इडली, डोसा, मसाला डोसा, उत्तप्पा, ते आपले फूड जे आहे ते चांगलं प्रमोट करतात आणि पूर्ण इंडियामध्ये ते एक ब्रँड झालं आहे. तर आपले पण घावणे आपले फेमस आहेत. भाकरी, चटणी, झुणका भाकर असे वेगवेगळे फेमस आपण पण करू शकतो. पण कुठेतरी आपलीच माणसं त्याला पाठीमागे ओढतात. तर ह्या कुकिंगच्या प्रोग्राममधून आपण मालवणी फूड जे आहे ते प्रमोट करणार आहोत आणि हॉटेलमध्ये अवेलेबल करून देणार आहोत. हॉटेल मालकांशी बोलून ह्या डिशेस पण तुम्ही डिस्प्ले किंवा सगळ्यांना द्याव्यात याच्याकडे पण आमचा विचार चालला आहे. कुकिंग शोमधून ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्याच्यानंतर मराठी कॉमेडी सिरीज एक आणणार आहोत. फिशिंगचे म्हणजे पारंपरिक फिशिंग कशी असते, कोकणातली लाईफस्टाईल, कोकणातल्या माणसाची पारंपरिक जी आहे ती फिशिंग कशी असते ती पण एका सिरीजमधून दाखवणार आहोत तुम्हाला. तर गझालींचं कोकण हे सिरीजचं नाव चॅनलला तसं सूट होत नाही, कारण की आम्ही खूप वेगवेगळी सिरीज तुमच्यापर्यंत प्रयत्न करणार आहोत. तर गझालींचं कोकण ही सिरीज जी आहे ती चालूच राहणार आहे. ऑफकोर्स त्याला तुम्ही खूप प्रेम दिलं आहे, ती कॉमेडी सिरीज चालूच राहणार आहे. पण चॅनलचं जे नाव आहे ते येत्या काळात चेंज होणार आहे आणि त्या चेंज झालेल्या नावामधून तुम्हाला वेगवेगळ्या सिरीज जे आहे ते बघायला भेटणार आहे मित्रांनो. आणि एक सांगायचं म्हणजे आम्ही 10 ते 20 दिवस काम करतो एका सिरीजवर आणि तुमच्यापर्यंत ती पोचवतो. गझालींचं कोकण सिरीज असू दे किंवा इतर सिरीज असू दे, पण तेवढा चांगला रिस्पॉन्स जो आहे तो प्रत्येक एपिसोडला भेटत नाही. कारण काय ते मला कळत नाही. आणि ॲज कम्पेअर टू एखादा कोणतरी मोबाईलने शूट केलेले मासे धरतानाचे, खेकडे धरतानाचे व्हिडिओज वगैरे आहेत ते एकदम व्हायरल होऊन जातात. लाखो करोडोपर्यंत व्ह्यू त्याचे जातात. फक्त तो काय करतो की मोबाईलने आपले शूट करतो मासे धरण्याचे आणि यूट्यूबवर अपलोड करतो. आणि मी तसे व्हिडिओ एका दिवसात 50 शूट करू शकतो आणि टाकू शकतो. आणि सिरीजला एपिसोडला जे आहे ते 10 ते 15 दिवस लागतात एक एक एपिसोड बनायला. तर ॲज कम्पेअर टू मेहनत जास्त आहे एक एपिसोड बनवायला, खर्च जास्त आहे, टीमवर्क जास्त आहे, प्री प्रोडक्शन पोस्ट प्रोडक्शन जास्त आहे. तरी पण लोक जे आहेत ते लोकांना ते आवडतं. तर नक्की तुम्हाला काय बघायचं आहे ते सांगा. जर तुम्हाला व्लॉग्स कंटिन्यू बघायचे असतील, जर कोकणातली लाईफस्टाईल बघायची असेल कंटिन्यू, तर ते आम्ही तुम्हाला करू शकतो. जे सिरीज आम्ही गझालींचं कोकणचे एपिसोड देत होते मग कमी करा. तर तुम्ही बघा तुम्हाला काय पाहिजे काय नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ब्लॉगिंग तुम्हाला जर बघायचे आहे, कंटिन्यू कोकणातील वेगवेगळ्या गोष्टी बघायच्या आहेत तर ते सांगा. कारण की प्रेम जे आहे ते व्ह्यूज जे आहे ते जबरदस्त त्याला भेटतात. आणि त्यामुळे मला वाटतं की तुमचं मत काय आहे ते मला सांगा. अजून गोष्टी म्हणजे फ्युचर आम्ही फिल्म फेस्टिवल आणि थिएटर फिल्मसाठीच ट्राय करणार आहोत फिल्म मेकिंग.
जरा गझलींचं कोकण जे एपिसोड येत आहेत ते थोडे कमी कमी करत जात आहोत, कारण की त्याला एवढा काही जास्त रिस्पॉन्स भेटत नाही. नवीन सिरीज आम्ही अपलोड करू तुमच्यासाठी, पण एवढी जास्त मेहनत घेऊन जेव्हा तुम्ही एक प्रोडक्ट तयार करता, एपिसोड तयार करता आणि त्याला जेव्हा व्ह्यूज कमी भेटतात आणि किंवा जास्त व्हायरल होत नाही, तेव्हा खूप दुःख होतं. आणि एक कोणतरी मोबाईलने शूट करून रँडम व्हिडिओ कोकणातली कोणतरी टाकतो, त्याला लाखो करोडो व्ह्यू असतात. त्यामुळे थोडं जलसी होते, अं, थोडं निराश व्हायला होतं. तर बघा तुम्ही कसं पाहिजे ते सांगा. जर एपिसोडच्या कम्पेअर व्लॉग तुम्हाला जास्त आवडत असते, तर आम्ही व्लॉग कंटिन्यू या चॅनलवर अपलोड करू. मेहनत पण कमी आहे आणि आमचं जे सगळं लक्ष आहे ते फिल्म फेस्टिवल आणि थिएटर फिल्म रिलीज करण्याकडे आम्ही देऊ. त्यामध्ये जास्त स्कोप आहे आणि त्यामध्ये जास्त फ्युचर किंवा करिअर आहे. एक्सेप्ट यूट्यूबवर जस्ट आम्ही आलेलो. यूट्यूबवर बनण्याचं काही स्वप्न वगैरे असं मोठं नाही आहे. आमच्या टीमचं पूर्णपणे एकच हे आहे, फिल्म फेस्टिवल लावणं. तरी पण तुम्ही एन्जॉय करता, तुम्हाला तुमचं मनोरंजन होतं, एंटरटेनमेंट होतं, म्हणून गझलींचं कोकण ही वेबसिरीज मी कंटिन्यू चालू ठेवली आहे. त्यातून एवढा काय जास्त फायदा नाही आहे, खर्च जास्त आहे, पण इन्कम जे आहे ते खूप कमी आहे. तर त्यामुळे ती सीटला सबस्क्रायबर जास्त वाढले, तर ऑफकोर्स इन्कम जास्त जास्त यायला लागले. तर पुढे मी ती कंटिन्यू ठेवणार आहे. पण सध्या तरी ती आम्ही एपिसोड जे आहे ते खूप कमी करणार आहोत. जे पेंडिंग 4-5 एपिसोड आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि जर यापुढे कसा चांगला रिस्पॉन्स भेटला तर मी ती कंटिन्यू पुढे करणार आहे. एक मॅच्युरिटी येते आणि मॅच्युरिटी जेव्हा येते स्वतःला, तेव्हा रिस्पॉन्सिबिलिटी पण वाटते आपल्यावरील. तर ती मॅच्युरिटीकडे जात आहोत. त्यामध्ये यूट्यूबवर कंटिन्यू कॉमेडी व्हिडिओज देणं शक्य नाही होणार. तरी बघा, कंटिन्यू देतो. पुढे जर चांगले सबस्क्रायबर वाढले, व्ह्यूज वगैरे, तर ज्यात मेहनत कमी आहे असे ब्लॉग मी ह्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे. आणि फिल्म मेकिंग जी आहे ती प्रॉपर मी फिल्म फेस्टिवलसाठी आणि अदर येणाऱ्या मोठ्या प्रोजेक्टसाठी, ज्याने काही ते सांगा कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो, काय करूया काय नको करूया. कसे आहात तुम्ही सगळे हे विचारायचं होतं. कमेंट्स बघतो, एक मिनिट. कमेंट्स दिसत नाही इकडे, दुसऱ्या मोबाईलमध्ये चेक करावे लागतात. नॉईसी बॉय, आनंद हलनकर, भावांनो प्लीज सपोर्ट करा रे सगळे एका आवाजात व्लॉग्स एपिसोड. थँक्यू भाई. अभिषेक नाईक, गणपती शाले कुठे आहे ती, तुम्ही शूट केला आहे ती? आमच्याच गावात आहे, झरे अंबरमध्ये. या तुम्ही, मग तुम्हाला दाखवू. ओके. प्रकाश करणे, हाय. औदुंबर, मला पण तुमच्यासारखं चॅनल बनवायचं आहे, पण चॅनल ग्रो होत नाही. ओके ओके, हा एक पॉईंट मस्त सांगितला. औदुंबर नावेल करणे. तर आम्ही गझलींचं कोकण चॅनलचं नाव जे आहे ते चेंज करून एक ओपन चॅनल करायचा पण विचार होता. ओपन चॅनल म्हणजे ज्याचे चॅनल ग्रो होत नाही, आणि मराठी, कोकणी आणि मालवणी भाषेमध्ये जे क्रिएटर्स आहे, व्हिडिओ क्रिएटर्स आहे, त्यांना आम्ही एक मंथ देणार आहे. एक मंथ म्हणजे 30 दिवस, आणि 30 दिवस अशा आम्ही यूट्यूब क्रिएटर्सना, आपल्या लोकल यूट्यूब क्रिएटर्सना बूस्ट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यांनी केलेले व्हिडिओ त्यांच्या चॅनलवर जे टाकतात आणि त्यांना व्ह्यूज भेटत नाही, जे कोणी तेवढी ऑडियन्सपर्यंत पोचू शकत नाही, त्यांना आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांची व्हिडिओ आमच्या चॅनलवर टाकून. याच्यासाठी नियम्स आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन आहे. तुमची जी व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला आम्हाला द्यावी लागणार आहे. तुमची जी क्रेडिट्स आहे, ज्यांनी कोणी व्हिडिओ बनवली आहे, जो डायरेक्टर आहे, निर्माता आहे, ते त्याचेच राहणार आहे. फक्त आम्ही ती आमच्या चॅनलवर डिस्प्ले करणार आहे. ती व्हिडिओ कुठच्याही दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर असता कामा नये, ही एक त्याचा रूल आहे. आणि एक बेसिक फॉर्म आणि साईनसोबत तुमची व्हिडिओ तुम्ही आम्हाला द्या, आम्ही आमच्या चॅनलवरती डिस्प्ले करून तुम्हाला ती हे करणार आहोत, तुम्हाला बूस्ट देण्याचा प्रयत्न करणार आहोत तुमच्या चॅनलवर.
तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मी आपलं हे देतो, नंबर देतो. आमच्या जे हँडल करतात आपलं करण, त्याला मी नंबर देईल. त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सांगू शकता. जर चांगल्या क्वालिटीची असेल तर आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड करून ती बूस्ट करण्याचा तुमचा चॅनल प्रयत्न करणार आहोत. ओरिजिनल कंटेंट असला पाहिजे. ओरिजिनल कुठचंही दुसऱ्याचं कॉपी करून तुम्ही नाही टाकू शकत. स्टोरी तुमची असली पाहिजे. म्युझिक कोणाचं दुसऱ्याचं नसलं पाहिजे. अशी स्टोरी जर तुमच्याकडे असेल, जे फ्रेश कोणी कंटेंट तयार करणारे असणार, त्यांच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही आम्हाला फिल्म द्या, आम्ही बूस्ट करण्याचा प्रयत्न करू तुमच्यासाठी. सो येत्या काळात बघूया, नवीन सिरीज तुम्हाला बघायला भेटणार मित्रांनो. जे काही मी आपलं सांगितलं आहे तुम्हाला ते बघा, विचार करा त्याच्यावर आणि मला सांगा तुमचे कमेंट्स. तुम्हाला कंटिन्यू जर वेब सिरीज गजाली जो पण नवीन एपिसोड पाहिजे असतील तर मी चॅनल बूस्ट अजून होईपर्यंत वाट बघणार आहे. तोपर्यंत ब्लॉगिंग आपल्या कोकणातले, महाराष्ट्रातले, गोव्यातले काही खूप चांगल्या अशा गोष्टी आहेत त्या ब्लॉग थ्रू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. आणि जर पुढे चॅनल चांगला बूस्ट झाला तर एपिसोड टाकणार, मी कंटिन्यू करणार. कारण की एपिसोडला 10 ते 15 दिवस मिनिमम लागतात ते तयार व्हायला पूर्णपणे. स्टोरी असू दे, शूटिंग असू दे, अपलोड. तर जेव्हा ते पूर्ण एवढं काम करून एक व्हिडिओ टाकतो आणि त्याला चांगले व्ह्यूज भेटत नाही, तेव्हा कुठेतरी दुःख होतं. आणि ब्लॉगला जास्त मेहनत नसते. एक अर्ध्या एका तासात तुम्ही 2 ब्लॉग करू शकतात आणि टाकू शकतात. मी पण करतो. व्लॉगिंगवाल्यांना, व्लॉग जे करतात त्यांना मी काय हे करायचा प्रयत्न करत नाही. पण हे माझं मत आहे की त्याला ते जे आहे ते मी सफिशियंटली आणि खूप लवकर करून अपलोड करू शकतो. एपिसोड बनवायला खूप मेहनत थोडी लागते. त्यामुळे सांगा तुम्ही तुमचं मत काय आहे ते. सूरज जाधव, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. ओके, तर आपले जे पेंडिंग एपिसोड आहेत 4-5 ते घेऊन आपण लवकरच भेटू. आणि जर तसं परत बूस्ट भेटलं, व्हिडिओंना व्ह्यूज जर भेटले तर येत्या काळात आपण बदलेन जुगण वेब सिरीजचा करू. चॅनलचं नाव जे आहे ते चेंज होणार आहे लवकरच. एक ओपन चॅनल बनवायचा विचार चालला आहे, जेणेकरून दुसऱ्या यूट्यूब क्रिएटर्सना पण आपण बूस्ट देऊ शकू. गोव्यातल्या, आपल्या पूर्ण कोकणातल्या किंवा मराठी क्रिएटर्सना. त्याच्यात आपण प्रायमरी लेवलला कॉमेडी व्हिडिओज, समाजसुधारक, अवेअरनेस व्हिडिओजची लेंथ जी असणार ती 3 मिनिट असणार. कॉमेडी व्हिडिओज अराऊंड 5 मिनिट्स आणि ब्लॉगिंग जी आहे ती अराऊंड 8 मिनिट. अशी जर कोण तुम्ही क्रिएटर्स करतात, तुमच्या ओळखीचे आजूबाजूला कोण असतील तर त्यांचे व्हिडिओ आपण आमच्या चॅनल थ्रू बूस्ट करणार आहोत. 1 महिना तुम्हाला दिला जाणार त्या क्रिएटर्सना. फॉर्म भरून आमच्याकडे सबमिट करा. आम्ही तुम्हाला चांगला एक स्टेज, एक चांगलं प्लॅटफॉर्म, एक चांगली ऑडियन्स देण्याचा प्रयत्न करा. सो भेटू लवकरच आपल्या पूर्ण टीमसोबत मित्रांनो. तोपर्यंत खुश राहा मित्रांनो, सेफ राहा. आपल्या फॅमिलीची तुमची काळजी घ्या. गोव्या आपल्या शहरांमध्ये जे चाकरमाने आपले अडकले आहेत त्यांची आम्हाला पण काळजी आहे. तर तुम्ही प्लीज काळजी घ्या. आणि एक चांगला टाईम असतो, वाईट टाईम असतो. सध्या वाईट टाईम चालला आहे, हा पण वाईट टाईम निघून जाईल, चांगला टाईम येईल. तर आपण सगळे एकत्र मिळून या संकटाशी उभे राहू आणि या संकटाशी सामना करून नक्की जिंकू. थँक्यू, तुम्ही आलात ऑनलाईन सगळेजण आणि मी काय बोललो ते ऐकलात, मला झेललात. सो थँक्यू सो मच. तुमचे जे काही कमेंट्स असतील, मी काय जे बोललो आहे तुम्हाला विचारलं आहे ते कमेंट करा मित्रांनो. आणि तुमचे जे ओपिनियन्स आहेत, तुमचे जे सजेशन आहेत ते खूप इम्पॉर्टन्स आहे माझ्यासाठी. सो लवकरच भेटू. काही पेंडिंग आपले एपिसोड आहे गझलींचं ओपनचे ते घेऊन. आणि बाय बाय, नमस्कार.